आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राइब करा, महानकारी न्यूज सबस्क्राइब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. कोरोचीतील सर्व समाज बांधवांनी घेतली बैठक. संविधान जाळणाऱ्या समाजकंटकांना फाशी द्या. मंगळवारी 14 ऑगस्ट रोजी प्रांताधिकारी, तहसीलदार आणि शहापूर पोलीस स्टेशनला देणार निवेदन. कोरोची येथे सर्व समाज बांधवांनी दिल्लीत 9 ऑगस्ट रोजी जंतर मंतरवर काही समाजकंटकांनी संविधान जाळून संविधान विरोधी घोषणा दिल्या. याच्या निषेधार्थ ग्रामदैवत मारुती मंदिर येथे निषेध बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. बैठकीच्या वेळी बोलताना यशवंत पेंटर म्हणाले, संविधान हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्व जाती धर्मांसाठी बनवले आहे. यात कोणत्याही एकाच जातीचा उल्लेख नसून सर्व धर्मांसाठी संविधान बनवले आहे. दिल्ली येथे काही समाजकंटकांनी संविधान जाळणे म्हणजे मनुष्याचा खून करणे. या समाजकंटकांवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून त्यांच्यावर कठोर कारवाई करून फाशीची शिक्षा झाली पाहिजे असे मत त्यांनी व्यक्त केले. यावेळी पोलीस पाटील सावकर हेगडे, शहापूर पोलीस स्टेशनचे अधिकारी गोपनीयचे राम पाटील, आबासाहेब चौधर, माजी पंचायत समिती सदस्य डॉक्टर संतोष भोरे, धनाजी शेवाळे, कबीर भडकुंबे, दत्तात्रय देसाई, ग्रामपंचायत सदस्य अमर पाटील, लखन कांबळे, अमर कोरोचीकर, अतुल कोरोचीकर, देवदास आवळे, संजय कदम यांच्यासह सर्व बौद्ध समाजातील समाजबांधव, 12 बलुतेदार, सर्व जाती धर्मातील समाजबांधव, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकारी न्यूजसाठी कोरोचीहून अमित काकडे.